आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आमदार असलेल्या सावंतवाडी वेंगुर्ला विधानसभा मतदारसंघात आरोग्य सेवेची बिकट अवस्था झाली आहे। वेंगुर्ले येथील ग्रामीण रुग्णालयात तर टाके घालण्याचा तोरा सुद्धा उपलब्ध नाही। शिरोडा आणि वेंगुर्ला या दोन्ही उपजिल्हा रुग्णालयात पगार दिला नाही म्हणून डॉक्टर पळून जात आहे। विकासाच्या नावावर 300 ते 400 कोटी निधी कंत्राटदारांच्या हितासाठी केसरकर यांनी वाया घालवलं असल्याची जोरदार टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी वेंगुर्ले येथील पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे। यांच्या प्रचाराच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे प्रत्येक तालुक्याची आढावा बैठक आम्ही घेतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून 3-4 दिवसापासून हा संपूर्ण जिल्हा दौरा सुरू आहे। देवगड झाला, कुडाळ झाला, मालवण झाला, काल दोडामार्ग झाला, आज वेंगुर्ल्याला त्याची आढावा बैठक की प्रचाराचं काम कसं चालू आहे किंवा काय अडचणी आहेत किंवा काय ह्या सगळ्या समजून घेण्यासाठी आज इथे आलेलो। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते शिवसेनेच्या उमेदवाराबरोबर एक दिलाने काम करतायत, कारण प्रत्येक ठिकाणी ही निवडणूक आमच्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे। गेल्या 1 वर्षापूर्वीच भारतीय जनता पार्टीने आपलं कुटील राजकारण करून केवळ सत्ता प्राप्त व्हावी म्हणून अजित पवारांसह 40 आमचे आमदार फोडले। तरी पण आमचे सर्वोच्च नेते आदरणीय शरद पवार साहेब यांनी कुठल्याही प्रकारे खचून न जाता ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणात आजही शरद पवार साहेब हे सर्वोच्च नेते हे त्यांनी दाखवून दिलं आणि निवडणुकीत एक वेगळ्या प्रकारची जान आणली। त्या शरद पवार साहेबांच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तयार झालेलो आहोत। त्यांना वयाच्या 83व्या वर्षी जो काही त्रास देण्यात आला, आज गेल्या 8 दिवसात जवळपास 22 सभा त्यांनी घेतलेल्या आहेत। एवढ्या रखरखत्या उन्हात ती व्यक्ती हे सर्व करते आहे, हे कुठेतरी कार्यकर्त्यांसाठीच करते अशी आमची भावना आहे। आदरणीय शरद पवार साहेबांनी आजपर्यंत फुले शाहू आंबेडकरांचे विचार मानून सर्व राजकारण केलं आणि आत्ताची वेळ तर अशी आली की या विचारांची तडजोड करून ते सुप्रियाताईंना राजकारणात स्थिरावू शकत होते, परंतु आपलं कुटुंब तुटलं तरी चालेल पण विचारांची तडजोड नाही हे त्यांनी दाखवून दिलं संपूर्ण देशाला। आणि म्हणूनच विनायक राऊत साहेब हे आमच्या दृष्टीने निवडणुकीला उभे नाहीये, तर आमच्या दृष्टीने शरद पवार साहेबच उभे आहेत हे असं राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय। आणि त्याचसाठी शरद पवार साहेबांचा जो त्रास दिला गेला, आमच्या नेत्यांना जो त्रास दिला गेला, कुठेतरी त्या त्रासाचा, त्या अपमानाचा बदला घ्यायचा, याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व नेते हे सगळं विसरून विनायक राऊत साहेबांच्या प्रचारात सहभागी झाल्याचं चित्र संपूर्ण जिल्हाभर आहे। मी वेंगुर्ल्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इकडे प्रचार यंत्रणा राबवलेली आहे
आणि हे स्वतः शिवसेनेच्याच नेत्यांनी, आता मी शिवसेनेच्या शाखेत सुद्धा होतो, त्यांच्या शाखेतूनच इथे आलो, त्यांनी मला आपणच सांगितलं की तुमचे सर्व पदाधिकारी किंबहुना त्यांच्यापेक्षा जास्त आमचे पदाधिकारी काम करतात असं चित्र हे स्वतः त्यांनी मला सांगितलं. मला स्वतःला सुद्धा ते खूप बरं वाटलं. ज्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या फसवाफसवीच्या राजकारणाला जोर आलेला आहे आणि त्याच्यात तुमच्या इथले स्थानिक आमदार दीपक केसरकर हे सगळ्यात आघाडीवर आहेत. प्रत्येक गोष्टीत खोटं बोलायचं आणि मतदारांना कुठेतरी दिशाभूल करायची, हे गेल्या अनेक निवडणुकीतलं सूत्र त्यांनी या निवडणुकीत सुद्धा कायम ठेवलेलं आहे. 2014 साली मला वाटतं आम्ही सगळेच एकत्र होतो. आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की राणे साहेबांचं काम, कारण त्यावेळी काँग्रेसमध्ये होते राणे साहेब, आम्ही राष्ट्रवादीमध्ये होतो आणि काँग्रेस राष्ट्रवादीची युती होती. कदाचित आपल्यापैकी काही पत्रकार नवीन असतील, पण बऱ्याच लोकांना ते विसरले असतील, काही नवीन कार्यकर्त्यांना माहीत नसेल. पण त्यावेळी आम्हाला याच केसरकरांनी सांगितलं होतं की नारायण राणेंना मदत म्हणजे दहशतवादाला मदत, असे हेच केसरकर आम्हाला सांगायचे. आणि त्यांनी केलेल्या त्यावेळच्या प्रचाराला भुलून जाऊनच त्यांनी जे चित्र उभं केलेलं होतं त्याच्यासाठी आम्ही त्यावेळी पक्षाच्या विरोधात जायची सुद्धा भूमिका घेतलेली होती. परंतु आता ते जे काही वागतायत, आता ते सर्व ते विसरलेले आहेत आणि फक्त त्यांना आता फक्त त्यांचे उमेदवारच तिकडे दिसत आहेत. तर ही सुद्धा कुठेतरी केलेली लोकांची फसवणूकच आहे. मला वाटतं गेले जवळपास 2 वर्ष झाली ते शिक्षण मंत्री आहेत, राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत ते. परंतु त्यांच्याच राजवटीत जिल्ह्यातल्या डीएड बेरोजगारांची अवस्था काय झाली हे तुम्ही बघितलेले आहे. अनेक शाळा बंद पडलेल्या आहेत आणि आजही ते डीएड बेरोजगारांना हेच सांगतात की आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ. त्या नोकऱ्या ते कशा देणार हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे लोकांच्या समोर. ज्यावेळी हे डीएड बेरोजगार मुलं संघर्ष समितीमार्फत ओरोसला उपोषणाला बसलेली होती, त्यावेळी किती भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, किती म्हणजे केसरकरांनी सुद्धा त्यांच्यासाठी काय केलं हे सुद्धा त्यांनी लोकांना सांगण्याची गरज आहे. केवळ 7 तारीख पर्यंत आम्ही तुम्हाला कुठेतरी नोकऱ्या देऊ हे सांगणं आणि त्यांची मतं मिळवून परत 8 तारीख पासून त्यांना वाऱ्यावर सोडून देणं, एवढंच काम आज त्यांचं राहिलेलं आहे. आजही त्या बेरोजगार लोकांना हेच वाटतंय की कुठेतरी राज्याचे शिक्षण मंत्री, पण आता त्यांचा सुद्धा कालावधी जास्त राहिलेला नाहीये. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक घडामोडी राज्याच्या राजकारणात होणार आहेत. त्याचप्रमाणे दुसरी अजून एक काजूच्या हमीभावाच्या बाबतीत चाललेला आहे. 130 रुपये त्यांनी काजूचा दर दिला असं ते सांगतायत, पण माझ्या माहितीप्रमाणे अशा प्रकारचा कुठलाही GR आजपर्यंत शासनाने पारित केलेला नाही, काढलेला नाही. फक्त तोंडी आदेश आहेत. आणि त्यात सुद्धा जे पूर्वी काय व्हायचं की याच्यात केरळची लोक जास्ती होती काजूच्या एक्सपोर्टमध्ये, पण आता तुम्ही जर कुडाळच्या MIDCत जाऊन बघाल ना तर सगळे गुजराती लोकांचे कारखाने आज आहेत. त्याच्यातली काही लोक तर गुजरातलाच राहतात, कारखाने त्यांचे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. आणि माझा स्पष्ट आरोप आहे की गुजराती लोकांच्या हितासाठी या भाजप सरकारने काजूच्या वरचा आयात कर कमी केलेला आहे. आणि त्यामुळे या गुजराती लोकांचे हितसंबंध फक्त जोपासले गेलेले आहेत. त्याच्यात आपल्या जिल्ह्यातील किती स्थानिक लोक, किती छोटे, जवळपास माझ्या अंदाजाने 300 ते 400 500 कारखानदार या संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात छोटे छोटे आहेत. म्हणजे त्यांच्यावर अवलंबून असलेली अनेक कुटुंब आहेत. मग त्यांचा विचार या शासनाने का नाही केला? केवळ फक्त आपले गुजरात मधले मतदार सांभाळण्यासाठी
आणि ज्यांच्याकडे आहे त्यांच्या तिजोरीत अजून भर पडण्यासाठी भाजपच्या सरकारने हे घाणेरडं काम केलेलं आहे. 130 रुपये जर तुम्ही दर देत असाल तर तुम्ही त्या प्रकारचा GR आम्हाला दाखवला पाहिजे. आजही काजूला हमीभाव 130 रुपये मिळालेला नाही. त्यांनी फक्त ठराविक एक कोणतरी 2-4 कारखानदार जमा केले आणि त्यांच्या मार्फत खाली सांगितलं की 130 रुपये तुम्ही GR दाखवा, आम्ही तुमचं कौतुक करू. प्रत्येक गोष्टीत आज ते अपयशी ठरलेले आहेत. त्यांच्या मतदारसंघातल्या आरोग्य सेवेची अवस्था काय झाली हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती. तुमच्या वेंगुर्ल्याच्या ग्रामीण रुग्णालयात तर टाके घालण्याचा दोरा उपलब्ध नाही. शिरोडात सुद्धा मला वाटतं शिरोडा आणि वेंगुर्ला दोन्ही उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे दोघांनाही. डॉक्टरची अवस्था एवढी बिकट झालेली आहे की 8 महिने पगार दिला नाही म्हणून 2 डॉक्टर पळून गेलेले आहेत. आणि तुम्ही सांगता की आम्ही विकास करणार. मग तुम्हाला अडवलेलं कोणी? पूर्वीच्या शासनात तुम्ही मंत्री होता, याच्यात तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात. मग तुम्हाला हा विकास करण्यासाठी अजून काय हवंय? म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री बनायचंय का? मगच तुम्ही विकास करू शकाल. एक कॅबिनेट मंत्र्याला किती अमर्याद अधिकार असतात हे आम्हाला चांगलं माहित आहे. मग असं असताना सुद्धा तुम्ही जर विकास करू शकत नसेल आणि आजही तुम्ही सांगता की मी विकास करणार, मी गावोगावी फिरणार. जर तुम्ही विकास केला असेल तर तुम्हाला गावोगावी फिरण्याची गरज काय होती? जर तुम्ही खरोखर विकास केला असता, कुठेतरी वेंगुर्ल्यातल्या गावात काहीतरी पोहोचलं असतं तर मग तुम्हाला गावोगाव फिरण्याची गरज नव्हती. एवढी मोठी व्हॅनिटी व्हॅन घेण्याची सुद्धा काही गरज नव्हती. म्हणजे सर्वसामान्य लोकांनी उन्हात फिरायचं, सर्वसामान्य लोकांनी उन्हाच्या झळा सोसायच्या आणि मंत्र्यांनी व्हॅनिटी व्हॅन मधून फिरायचं, हा विरोधाभास अत्यंत चुकीचा आहे. ही सर्व लोकांची झालेली. आता संपूर्ण जिल्ह्यात फिरत असताना हे कुठेतरी जाणवत आहे की ही लढाई लोकांची आहे. अनेक ठिकाणी बघा 2 पक्ष झाले, शिवसेना 2 झाले, राष्ट्रवादी 2 झाले. तरी पण आजही तुम्ही जर लोकांमध्ये गेलात तर तुम्हाला सुद्धा, आता ते शेवटी लोकांचा कानोसा तुम्ही घेतच असता, तुम्हाला हे जाणवेल की लोक स्वतःहून सांगतायत की आम्ही यावेळी काही झालं तरी विनायक राऊतला मतदान करणार. कारण त्यांना आता केंद्रात सुद्धा मोदी नको आहेत आणि राज्यात सुद्धा ही नको आहेत. तुम्ही बघा लोकसभा आणि विधानसभा हे दोन्ही निकाल हे आश्चर्यकारक असतील. अशोक चव्हाणांनी दावा केला नाही. अनेक निवडणुका आम्ही बघितल्या, पण ही पहिलीच निवडणूक आहे की सर्व कार्यकर्ते एक दिलाने, कोणाचा मानापमान नाही, कसलं काहीच नाही, कसली अपेक्षा नाही ना कसलं काहीच नाही की मला स्टेजवर खुर्ची नाही मिळाली, मला बसायला हे नाही, मला कोणी विचारलं नाही, असं काही नाही. प्रत्येक जण सर्व विसरून काम करतोय. महाविकास आघाडीतलं हे चित्र फारच सुखकारक आहे. 1000 कोटी रुपये तुम्ही जर आणले असतील तर अनेक ठिकाणी अशी कामं आहेत ज्याच्यात लोकांची मागणी सुद्धा नव्हती, ज्याची गरज सुद्धा नव्हती. फक्त कंत्राटदारांच्या हितासाठी जवळपास 300 ते 400 कोटी रुपये वाया गेलेले आहेत. मग या सर्वाला जबाबदार कोण आहे? बरं, याच्यापूर्वी सुद्धा निवडणुका जाहीर व्हायच्या पूर्वी तुम्ही मतदारसंघात किती वेळा फिरला आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर तुम्ही किती वेळा फिरलात हे सुद्धा तुम्ही बघायला पाहिजे. तुमच्या मतदारसंघातल्याच अनेक लोकांच्या तक्रारी होत्या की आम्हाला मंत्री दिसत सुद्धा नाहीत, भेटत सुद्धा नाहीत. आणि तुम्ही सांगताय की नारायण राणेंपेक्षा माझ्यापेक्षा जास्ती मतदान मी नारायण राणेंना मिळवून दाखवणार. तुम्ही मिळवून दाखवाच. तुमच्यापेक्षा जास्ती नको, तुमच्या एवढं त्यांना मिळवून दाखवा मताधिक्य. तुम्ही आदरणीय शरद पवार साहेबांचा पहिल्यांदा विश्वासघात केलेला होता 2014 साली. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचा विश्वासघात केला. इथल्या सर्वसामान्य मतदारांचा तुम्ही विश्वासघात केला, ज्या मतदारांनी तुमच्यावर विश्वास ठेवलेला होता आणि ज्यांनी तुम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं होतं, ते तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून केलेलं होतं, त्यांचा सुद्धा तुम्ही विश्वासघात केला. या निवडणुकीत ही सर्व जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.